Okay, let's start our discussion. So let's start with example 216. Example 216. The scale of spring balance reading from 0 to 10 kg is 0.25 meter long. म्हणजे बेसिकली याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, जर तुम्हाला 10 kg रीड करायचं असेल, फॉर 10 kg रीड करायचं असेल तर रीडिंगचं एक्सटेन्शन म्हणजेच काय ते 0.25 मीटर लॉंग म्हणजे काय, त्याचं एक्सटेन्शन दिलेलं आहे. म्हणजे 10 kg जर लोड तुम्ही अप्लाय केला तर एक्सटेन्शन किती मिळणार आहे तुम्हाला, 0.25 मीटर मिळणार आहे. बरोबर. मग पुढे काय विचारलं, बॉडी सस्पेंडेड फ्रॉम द बॅलन्स ऑसिलेट्स व्हर्टिकली विथ पिरियड. पिरियड दिलेला आहे t इक्वल्स टू π/10. व्हॉट इज द मास ऑफ द बॉडी सस्पेंडेड फ्रॉम द स्प्रिंग. बट पिरियडचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, 2π स्क्वेअर रूट ऑफ m डिवायडेड बाय k. m डिवायडेड बाय k. आता आपल्याला फक्त काय करायला लागेल, t ची व्हॅल्यू माहिती आहे, m फाइंड आउट करायचं, k ची व्हॅल्यू फाइंड आउट करायला लागेल आणि दिस विल गिव्ह अस k ची व्हॅल्यू. कशी मिळणार बघा, समजा m 10 kg मास जर जोडलात तुम्ही तर एक्सटेन्शन तुम्हाला किती मिळालं, 0.25. दॅट्स वाय फॉर 0 to 10 kg it is 0.25 meter long. So 0.25 meter is the extension corresponding to mass of 10 kg. So weight of this mass is balanced by restoring force k times. आता हा मॅक्सिमम डिस्टन्स आहे म्हटल्यानंतर ह्याला आपण एम्प्लिट्यूड म्हणू शकतो, याला काय म्हणू शकतो आपण, एम्प्लिट्यूड म्हणू शकतो. सो लेट्स फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ k. k इक्वल्स टू m ची व्हॅल्यू 10 इंटू g ची व्हॅल्यू 10 डिवायडेड बाय 0.25, amplitude 0.25. So it is 400. It is 400. So therefore, आता हे बघा, हे एक्सप्रेशन आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. पाय गेट्स कॅन्सल. हे 2 इकडे आणा, 1/20. 1/20 चा स्क्वेअर केला तर 1/400 इक्वल्स टू m डिवायडेड बाय k ची पण व्हॅल्यू 400 मिळालेली. सो फ्रॉम दिस मास चे एक्सटेंड केलं तर किती असणार आहे, 1. मास असणार ते किती असणार आहे, 1. सो इथे आपण g ची व्हॅल्यू आता 10 घेतलेले, that's why we have got this one. Otherwise we would have got answer 0.98 kg. The correct answer is 0.98. म्हणजे हे जे मास आहे, this is different. This is maximum mass, this is maximum displacement, this is amplitude. So weight is balanced by restoring force. From this we'll get value of k. आणि ही k ची व्हॅल्यू आपल्याला t च्या एक्सप्रेशन मध्ये वापरल्यानंतर आपल्याला जे मास सस्पेंड केलेलं आहे त्याची व्हॅल्यू आपल्याला आयडेंटिफाय करता येणार आहे. ओके, नेक्स्ट बघा 218. नेक्स्ट एक्झाम्पल बघा 218. 218 मध्ये काय सांगितलं, अ मास m इज सस्पेंडेड फ्रॉम अ लाइट स्प्रिंग. व्हेन अ मास m इज ॲडेड इट डिस्प्लेसेस स्प्रिंग फर्दर बाय डिस्टन्स x. व्हॉट इज द न्यू पिरियड ऑफ ऑसिलेशन कॉम्बिनेशन. आता हे न्यू पिरियड जो आहे तो काय असणार आहे बघा, if a mass m is suspended from light spring, when mass m is added it displaces the spring further by the distance x. म्हणजे m plus m याचं जे वेट आहे that will be balanced by spring times displacement. आणि सुरुवातीला बघा, सुरुवातीला काय असणार आहे, हे जे असणार आहे त्याची व्हॅल्यू बघा, आयडेंटिफाय अ मास m सस्पेंडेड फ्रॉम लाइट स्प्रिंग व्हेन मास m इज ॲडेड डिस्प्लेसेस स्प्रिंग फर्दर बाय डिस्टन्स. व्हॉट इज द न्यू पिरियड ऑफ स्प्रिंग. फॉर्म्युला वापरा, कंबाइंड मास म्हणजे काय, m प्लस m याचं डिस्प्लेसमेंट जे असणार आहे ते याची व्हॅल्यू तुम्हाला फाइंड आउट करायची आहे. याची व्हॅल्यू काय असणार आहे, बेसिक फॉर्म्युला वापरा, t इक्वल्स टू 2π रूट मध्ये m डिवायडेड बाय k. आता तुम्ही जोडताना इथं जो मास जोडलेला आहे, सो दिस इज 2π स्क्वेअर रूट ऑफ हे जे आहे मास, हे आता किती आहे, m प्लस m आहे. हे टोटल मास किती कनेक्ट केलं आपण, m प्लस m. आणि आता हे एक्सप्रेशन आपल्याला वापरायचं. आता हे एक्सप्रेशन काय वापरायचं आहे बघा, एक्सटेन्शन जे आहे ते किती आहे, इट डिस्प्लेसेस द स्प्रिंग फर्दर बाय डिस्टन्स x. आपल्याला हा k फक्त फाइंड आउट करायचा आहे. हा जो k आहे तो आपल्याला फक्त काय करायचा आहे, फाइंड आउट करायचा आहे. मग m ज्यावेळेस मास होतो सुरुवातीला, म्हणजे बघा मी डायग्राम काढून तुम्हाला रिप्रेझेंट करून दाखवतो. ही स्प्रिंग आहे, समजा हे मास आहे m.
सॉरी कॅपिटल एम आहे, कॅपिटल एम. त्यावेळेस आपण काही एक्सटेन्शन नव्हतं, म्हणजे याला समजा आपण मीन पोझिशन म्हटली आणि याच्यामध्ये ज्यावेळेस प्लस एम घेतला आपण त्यावेळेस समजा इथं डिस्प्लेसमेंट झाली अशी, हे मोठं मास दिस इज एम प्लस एम, आणि समजा ही डिस्प्लेसमेंट ही एक्स आहे, हे डिस्टन्स आहे ते किती आहे, एक्स आहे. मग ही जी काय डिस्प्लेसमेंट झाली फ्रॉम मीन पोझिशन ही कुणामुळे झाली, फक्त या प्लस एम मुळे. या कॅपिटल एम सुरुवातीला पण होतं, पण त्यावेळेस आपण त्याला काय म्हटलं, इक्विलिब्रियम पोझिशन किंवा मीन पोझिशन म्हटलेलं आपण. मग आपण जर बॅलन्स केला तर रिस्टोरिंग फोर्स जो असणार आहे तो काय असणार आहे, के करस्पॉन्डिंग एक्सटेन्शन एक्स इक्वल्स टू, पण हे जे एक्सटेन्शन झालेलं आहे हे कुठल्या फोर्समुळे झालेलं आहे, फक्त स्मॉल एम मुळे झालेलं आहे, त्याच्या वेटमुळे झालेलं आहे. त्यामुळं या एक्स ची व्हॅल्यू सॉरी के ची व्हॅल्यू आपण काय लिहू शकतो बघा, के ची व्हॅल्यू आपण लिहू शकतो एम जी डिवायडेड बाय एक्स, एम जी डिवायडेड बाय एक्स. सो ती व्हॅल्यू इथं लिहायची आपल्याला, दिस इज एम जी डिवायडेड बाय एक्स आहे ते वर जाणार, डिवायडेड बाय एक्स आहे ते वर जाणार. म्हणजे हे मी सुरुवातीला लिहिलं होतं तर दिस इज नॉट करेक्ट. दिस इज नॉट करेक्ट का, कारण हे जे एक्सटेन्शन आहे हे एक्सटेन्शन पूर्ण एम प्लस एम मुळे झालेलं नाही, कारण सुरुवातीला एम जोडलंय, फर्दर म्हटलेलं आहे. फर्दर म्हटले काय, फर्दर म्हणजे प्लस एम ऍड केल्यानंतर एक्सटेन्शन ऍडिशनल एक्सटेन्शन एक्स झालेलं आहे. सो वी हॅव टू कन्सिडर दिस इक्वेशन. रिस्टोरिंग फोर्स मध्ये जे एक्सटेन्शन झालेलं आहे त्याला म्हणजे त्याचं कॉज जे आहे ते मास स्मॉल एम आहे, फक्त कॅपिटल एम प्लस स्मॉल एम नाही. त्यामुळे त्याच्यावरून आपल्याला के ची व्हॅल्यू फाइंड आउट करून टीच्या फॉर्म्युलामध्ये सबस्टिट्यूट करायचे. त्यामुळे आन्सर जे येणार आहे ते कुठला ऑप्शन आहे तो बघा, आय थिंक ऑप्शन डी आहे तो. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन डी. नेक्स्ट बघा, नेक्स्ट एक्झाम्पल कन्सिडर करा 222. A mass suspended from spring having spring constant K is displaced vertically and released. It oscillates with the period T. Then weight of the system is, आपल्याला माहिती आहे T equals to, आता हे काय डायरेक्ट फॉर्म्युला बेस्ड आहे, 2 पाय रूट फॉर्म्युला काय एम अपॉन के. आपल्याला वेट विचारले म्हणजे एम जी फाइंड आउट करायचं आहे, काय स्क्वेअर करा. सो दिस इज टी स्क्वेअर 4 पाय स्क्वेअर एम अपॉन के. याच्यावरून एम ची व्हॅल्यू मिळेल तुम्हाला के टाइम्स टी स्क्वेअर अपॉन 4 पाय स्क्वेअर. सो याच्यावरून तुम्हाला वेट मिळेल इक्वल्स टू एम जी इक्वल्स टू के टी स्क्वेअर जी डिवायडेड बाय 4 पाय स्क्वेअर, के टी स्क्वेअर जी डिवायडेड बाय 4 पाय स्क्वेअर, which is in option B, second option. Straightforward example. Okay, moving on. Next example consider करा 224. 224 काय म्हटलेलं, spring has length L and spring constant K. What is the nature of graph between K and L? K आपल्याला माहित आहे spring constant is inversely proportional to L. याच्यावरून आपण काय लिहू शकतो, K equals to some constant divided by L. याच्यावरून आपल्याला काय लिहिता येतं, के एल इक्वल्स टू कॉन्स्टंट, के एल इक्वल्स टू कॉन्स्टंट. आणि जर ग्राफ प्लॉट केला, सपोज दिस इज के अँड दिस इज लेंथ एल, तर हे इक्वेशन म्हणजेच काय, के इज वाय ऍक्सिस, एल इज एक्स ऍक्सिस इक्वल्स टू कॉन्स्टंट. आणि एक्स वाय इक्वल्स टू कॉन्स्टंटचा जर ग्राफ बघितला तर दिस इज लाईक दिस, विच इज नोन ॲज हायपरबोला, विच इज कॉल्ड हायपरबोला. म्हणजे हे जे एक्सप्रेशन आहे एक्स वाय इक्वल्स टू सम कॉन्स्टंट, एक्स वाय इक्वल्स टू सम कॉन्स्टंट, हे इक्वेशन जे आहे हे इक्वेशन काय रिप्रेझेंट करतं, हायपरबोला रिप्रेझेंट करतं. सो द ग्राफ, नेचर ऑफ दिस ग्राफ वुड बी हायपरबोला, नेचर ऑफ दिस ग्राफ वुड बी हायपरबोला. नेक्स्ट नेक्स्ट बघा एक्झाम्पल 225 कन्सिडर करा. 225 a spring of length L and force constant K is cut into two springs of lengths K L1 and L2. समजा ही लेंथ आहे ती L1 आहे, ही जी लेंथ आहे ती L2 आहे, आणि काय म्हटलं L1 इक्वल्स टू N टाइम्स L2, L1 इक्वल्स टू N टाइम्स L2. सो याच्यावरून काय लिहू शकतो आपण, L जी आहे लेंथ, टोटल लेंथ इज L1 प्लस L2. याच्यावरून आपण लिहू शकतो L1 इज N टाइम्स L2 प्लस L2. दिस इज लाईक N प्लस 1 टाइम्स L2, N टाइम्स 1. सो याच्यावरून आपण L2 इक्वल्स टू लिहू शकतो L डिवायडेड बाय N प्लस 1, L डिवायडेड बाय N प्लस 1. सो आता व्हॉट इज द फोर्स कॉन्स्टंट ऑफ स्प्रिंग ऑफ लेंथ L1. समजा याचा स्प्रिंग कॉन्स्टंट, या पार्टचा स्प्रिंग कॉन्स्टंट K1 म्हटला, याचा K2 म्हटला.
तर आपल्याला रिलेशन काय माहित आहे, के इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू लेंथ. मग संपूर्ण स्प्रिंगचा के डिवायडेड बाय समजा मी L2 लेंथचा घेतला तर तो समजा मी त्याला K2 म्हटलं इथं, हा L2 लेंथचा K2 इक्वल्स टू इनव्हर्सला आहे त्यामुळे हे येणार L2 वर जाणार आणि टोटल लेंथ L ही खाली येणार. आणि L2 अपॉन L ची व्हॅल्यू जर बघितलात तिथे एक्सप्रेशन मिळालेलं आहे, दॅट इज 1 अपॉन n+1 1 अपॉन n+1. सो फ्रॉम दिस यू गेट, किंवा आता आपल्याला K1 विचारलेलं आहे, K1 साठी काय येणार आहे, L1 पाहिजे आपल्याला. L1 इज व्हॉट, n टाइम्स L2. n टाइम्स L2 इज n डिवायडेड बाय n+1. मग सिमिलरली k डिवायडेड बाय L1 ची K1 इनव्हर्सली त्यामुळे L1 न्यूमरेटर मध्ये डिवायडेड बाय L टोटल लेंथ डिनॉमिनेटर मध्ये, आणि L1 अपॉन L ची व्हॅल्यू बघितलं तर n अपॉन n+1. So from this you get an expression for K1 equals to n+1 divided by n times K. K1 equals to n+1 divided by n times K. म्हणजे फक्त आपल्याला याच्यामध्ये एक्झाम्पल मध्ये हे रिलेशन वापरायचं आहे की स्प्रिंग कॉन्स्टंट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू लेंथ ऑफ द स्प्रिंग. ओके ओके, सो नेक्स्ट एक्झाम्पल कन्सिडर करा 229. नेक्स्ट एक्झाम्पल 229. An ideal spring of spring constant K is suspended from the ceiling of the room and a block of mass M is attached to its lower end. The block is released when the spring is unstretched. Just ब्लॉक अटॅच केलेला आहे आणि स्प्रिंग जी ज्यावेळेस अनस्ट्रेच्ड होती त्यावेळेस ब्लॉक काय केला, रिलीज केला. व्हॉट इज द मॅक्सिमम एक्सटेन्शन, व्हॉट इज द मॅक्सिमम एक्सटेन्शन. तर बघा आता मॅक्सिमम एक्सटेन्शन साठी महत्वाचं काय बघा, याच्यामध्ये थोडासा कन्फ्युजिंग क्वेश्चन आहे. ऑब्विसली कन्फ्युजिंग असणार आहे कारण आयटीला विचारलेला आहे. बघा काय सांगितलेलं आहे, सिलिंगला आपण स्प्रिंग जोडलेलं आहे, स्प्रिंग कॉन्स्टंट आहे त्याचा के, आणि याला ब्लॉक जोडलेला आहे ज्याचं मास आहे एम. आपण जनरली काय करतो, फोर्स बॅलन्स करतो, पण फोर्स बॅलन्स जे असतं दॅट इज अंडर इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियम म्हणजेच काय की समजा हा ब्लॉक समजा सुरुवातीला अनस्ट्रेच्ड स्प्रिंग अशी होती, समजा अशीच होती, एवढीच होती एवढी, आणि समजा याला ब्लॉक जोडल्यानंतर म्हणजे ही समजा सुरुवातीची अनस्ट्रेच्ड आहे आणि आता याची लेंथ समजा इथपर्यंत आली, अशी करत इथपर्यंत आली, ब्लॉक यम जोडल्यानंतर हे इथं, मग दिस इज अंडर इक्विलिब्रियम. समजा हे एक्सटेन्शन समजा मी कॅपिटल एक्स म्हटलं तर यावेळेस आपण काय म्हणू शकतो, वेट इज बॅलन्स्ड बाय रिस्टोरिंग फोर्स के एक्स हे म्हणू शकतो. पण कधी जर इक्विलिब्रियम असेल तर, इक्विलिब्रियम म्हणजेच काय, नाव दिस यम इज नॉट परफॉर्मिंग एनी सिम्पल हार्मोनिक मोशन. पण इथं तसं नाही आहे, इथं विचारले काय, ब्लॉक रिलीज केला, ब्लॉक रिलीज केल्यानंतर ब्लॉक काय करणार आहे, एसएचएम परफॉर्म करणार आहे, आणि एसएचएम मध्ये स्प्रिंगचं एक्सटेन्शन जे असणार आहे ते आपल्याला विचारलेलं आहे, स्प्रिंगचं एक्सटेन्शन असणार ते विचारलेलं आहे. मग आता याच्यामध्ये बघा याच्यामध्ये महत्वाचं काय आहे की स्प्रिंग समजा एक्स इज द एक्सटेन्शन ऑफ स्प्रिंग, एक्सटेन्शन ऑफ स्प्रिंग म्हणजेच काय, स्प्रिंग जी सुरुवातीला इतकी होती ती आता काय झालेली आहे, एक्सटेंड होत होतो समजा इथपर्यंत गेलेली आहे, हे सुरुवातीचं आहे, एक्सटेन्शन एक्स आहे. आणि आता ब्लॉक जो आहे तो सुरुवातीला ब्लॉक कुठं होता, इथं होता, तो आता इथं गेलेला आहे, तो कुठे गेलेला आहे, खाली गेलेला आहे. मग इथं काय करायचं आपल्याला, हे मोशन मध्ये असल्यामुळे हे ब्लॉक जो आहे तो अंडर मोशन मध्ये असल्यामुळे दिस इज नॉट लाईक इक्विलिब्रियम कंडिशन. आणि इक्विलिब्रियम म्हणजे रेस्टला जर नसतील, म्हणजे नेट फोर्स जो आहे ऍक्टिंग ऑन सिस्टीम तो जर 0 नसेल तर आपण फोर्स बॅलन्स लिहू शकत नाही. का नाही लिहू शकत, कारण देर इज अन ऍक्सिलरेशन ऑफ द सिस्टम. ऍक्च्युअली काय असणार आपला की मास इंटू ऍक्सिलरेशन जे असणार आहे ते ऍक्च्युअली mg मायनस kx असणार आहे. म्हणजे वेट आणि रिस्टोरिंग फोर्स यांच्यातला जो काही रिमेनिंग फोर्स आहे नेट डायरेक्शन मधला दॅट इज इक्वल टू मास इंटू ऍक्सिलरेशन, वेर ए इज ऍक्सिलरेशन ऑफ सिस्टम, कारण सिस्टम इज इन मोशन नाव. त्यावेळेस आपण फोर्स बॅलन्स याच्यासारखं लिहू शकत नाही. मग मोशन मध्ये असेल तर काय लिहू शकतो, एनर्जी बॅलन्स मात्र लिहू शकतो, टोटल एनर्जीचा बॅलन्स लिहू शकतो. मग एक्स इतकं एक्सटेन्शन असेल तर एनर्जी इज हाफ के एक्स स्क्वेअर, एनर्जी इज हाफ के एक्स स्क्वेअर, अँड दिस वुड बी बॅलन्स्ड बाय हा जो मास आहे mg हा डिस्प्लेस झालेला आहे किती डिस्टन्स ना, एक्स डिस्टन्स ना. सो दिस कुड बी considered as a change in potential energy or work done by force mg, which is nothing but potential energy only. So this is mgx.
दिस इज mgx. आता याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे, फाइंड आउट करायचं आहे. x गेट्स कॅन्सल. सो तुम्हाला काय एक्सप्रेशन कशाचं फाइंड आउट करायचं आहे, x एक्सटेन्शन. सो x वुड बी 2mg डिवायडेड बाय k. 2mg डिवायडेड बाय k. समजा एखाद्याने फोर्स बॅलन्स केला असता तर काय मिळालं असतं, mg इक्वल्स टू त्याने kx केला असता. त्याच्यावर k इक्वल्स टू काय मिळालं असतं, mg अपॉन k, विच इज रॉंग. कारण इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश झालेलं नाही आहे. ब्लॉक इज स्टील अंडर SHM आणि SHM मध्ये आहे, मोशन मध्ये आहे. SHM परफॉर्म करत असेल तर ऍक्सेलरेशन प्रेझेंट असणार आहे. ऍक्सेलरेशन जर प्रेझेंट असेल तर mg इक्वल्स टू kx म्हणू शकत नाही. तर तिथे ऍक्सेलरेशन कन्सिडर करावं लागतं. That's why we balance the total energy, and from that we have got the expression for the extension, which is 2mg upon k. So this is tricky question. Note this down. 229. Next example we got 235. Next example is 235. 235 मध्ये काय सांगितलेलं आहे, अ पार्टिकल attached at the end of the spring constant K1 executes SHM of period T1 while its corresponding period with another spring of spring constant K2 is T2 and T if two springs are joined in series. Joined in series म्हणजेच काय, जो K आहे तो K काय असणार आपला, ऍक्च्युली म्हणजे कसं असणार, फॉर्म्युला असणार 1 अपॉन K इज इक्वल्स टू 1 अपॉन K1 प्लस 1 अपॉन K2. आता K1 आणि K2 विचारले आपल्याला आणि T1 T2 दिला आणि T विचारलेला आपल्याला. सो T1 आणि T2 मध्ये रिलेशन विचारलेलं आहे. Tचं एक्सप्रेशन माहिती आहे आपल्याला. Tचं एक्सप्रेशन काय, 2 पाय रूट फॉर्म्युला आहे m अपॉन k. सो आता इथे आपल्याला K1 चं रिलेशन माहिती आहे तर स्क्वेअर रूट मध्ये, त्यामुळे मी समजा स्क्वेअर केला, T स्क्वेअर इक्वल्स टू 4 पाय स्क्वेअर इंटू m अपॉन k. याच्यावरून आपल्याला इथे रेसिप्रोकलच पाहिजे. सो आय कॅन राईट द व्हॅल्यू ऑफ 1 अपॉन k इज इक्वल्स टू T स्क्वेअर अपॉन 4 पाय स्क्वेअर m. व्हॅल्यू वापरा. K असताना पिरियड T आहे, T स्क्वेअर अपॉन 4 पाय स्क्वेअर m सेम राहणार इक्वल्स टू K1 असताना टाइम पिरियड T1 आहे, T1 स्क्वेअर अपॉन 4 पाय स्क्वेअर कॉन्स्टंट मास त्याचा m त्याचा राहणार प्लस K2 असताना टाइम पिरियड T2 आहे, T2 स्क्वेअर अपॉन परत 4 पाय स्क्वेअर m. डिनॉमिनेटर सेम आहे, कॅन्सल. एक्सप्रेशन काय मिळालं तुम्हाला, T स्क्वेअर इक्वल्स टू T1 स्क्वेअर प्लस T2 स्क्वेअर. T स्क्वेअर इक्वल्स टू T1 स्क्वेअर प्लस T2 स्क्वेअर. नेक्स्ट बघा 236. नेक्स्ट 236 मध्ये काय सांगितलेलं आहे, अ ब्लॉक ऑफ मास m attached to spring of spring constant k oscillates on a smooth horizontal table. The other end of spring is fixed to wall. A block has a speed of v when the spring is at its natural length. Natural length म्हणजेच mean position. mean position ला velocity v दिलेली आहे आणि mean position ला velocity ती असते, ती काय असते, मॅक्सिमम असते. काय असते, मॅक्सिमम. Before coming to an instantaneous rest, if the block moves a distance x from the mean position. मग बिफोर कमिंग टू रेस्टला कुठे येतो, एक्स्ट्रीम पोझिशनला गेल्यानंतर वेलॉसिटी 0 येते, रेस्टला येतो तो, बरोबर. आणि ते जे डिस्टन्स आहे मीन पासून ते दिलेलं आहे एक्स दिलेला आहे. म्हणजे इथं ऍम्प्लिट्यूड जे आहे, ऍम्प्लिट्यूड जे दिलेलं आहे ते एक्स दिलेलं आहे आणि ही जी आहे ती वेलॉसिटी मॅक्सिमम वेलॉसिटी आहे. मग व्ही मॅक्सचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, व्ही मॅक्सचा फॉर्म्युला असतो ए टाइम्स ओमेगा. देअरफॉर व्ही मॅक्स दिलेला आहे व्ही, ए ऍम्प्लिट्यूड दिलेला आहे एक्स टाइम्स ओमेगा. याच्यावरून आपल्याला ओमेगाची व्हॅल्यू मिळते व्ही अपॉन एक्स. आणि याच्यावरून विचारले का आपल्याला, देन काय, आता एक्स आणि व्ही मधलं रिलेशन विचारलं, मग ओमेगाचं रिलेशन माहिती आहे, ओमेगा स्क्वेअर इक्वल्स टू काय येणार आहे, व्ही स्क्वेअर अपॉन एक्स स्क्वेअर. फ्रॉम दिस ओमेगा स्क्वेअर म्हणजेच काय, के अपॉन एम स्क्वेअर, सॉरी के अपॉन एम इक्वल्स टू व्ही स्क्वेअर अपॉन एक्स स्क्वेअर. आपल्याला एक्सप्रेशन एक्स साठी पाहिजे आहे. सो एक्स इक्वल्स टू, हे एक्स तिकडे द्या आणि हे इकडं आणा, काय येणार, हे रूट एम अपॉन के टाइम्स व्ही, रूट एम अपॉन के
टाइम्स पी, म्हणजे ऑप्शन बी करेक्ट येणार आहे. म्हणजे इथं जो फक्त ओमेगा जो दिलाय तो वेगळ्या फॉर्म मध्ये रिप्रेझेंट करून दिलेला आहे. बाकी एक्झाम्पल मध्ये काहीही नाही. त्यामुळे आन्सर येणार आहे ऑप्शन बी. नेक्स्ट बघा 237. Next to 237. The force constants of two springs K1 and K2 both are stretched till their elastic energies are equal. If the stretching force are F1 and F2, then ratio of force विचारलेला आपल्याला. इलास्टिक एनर्जी सेम आहे. इलास्टिक एनर्जीचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, E इक्वल्स टू हाफ के एक्स स्क्वेअर, हाफ के एक्स स्क्वेअर. पण रिलेशन मात्र कशामध्ये दिले, के आणि एफ मध्ये दिलेला आहे. मग रिस्टोरिंग फोर्स जो असतो तो काय असतो, के टाइम्स एक्स असतो. मग याच्यावरून आपण एक्स नकोय आपल्याला, कारण या रिलेशन मध्ये एक्स कुठंच, एक्स काय लिहू शकतो आपण, एफ अपॉन के. मग हा फॉर्म्युला काय होणार, हाफ के एक्स चा स्क्वेअर म्हणजेच काय होणार, एफ स्क्वेअर अपॉन के स्क्वेअर इक्वल्स टू हाफ एफ स्क्वेअर अपॉन के. आता एनर्जी सेम दिलेली आपल्याला, म्हणजेच काय, एफ स्क्वेअर अपॉन के ची व्हॅल्यू जी आहे ती कॉन्स्टंट राहायला पाहिजे. एफ स्क्वेअर अपॉन के ची व्हॅल्यू काय राहायला पाहिजे, कॉन्स्टंट राहायला पाहिजे. मग काय लिहू शकतो आपण, एफ वन स्क्वेअर अपॉन के वन इक्वल्स टू दुसऱ्या केसमध्ये एफ टू स्क्वेअर अपॉन के टू. याच्यावरून आपल्याला एफ वन अपॉन एफ टू केलं तर हे तिकडे के वन अपॉन के टू होणार आहे, आणि स्क्वेअर असल्यामुळे या के वन अपॉन के टू चा स्क्वेअर रूट होणार. सो एफ वन आणि एफ टू चा रेशो इज रूट ऑफ के वन is to root of K2. Option A correct येणार आहे. Which option is correct? Option A is correct. Okay. Next consider करा 239. Next example consider करा 239. Two masses M1 and M2 are suspended together by a massless spring of spring constant K as shown in figure. When the masses are in equilibrium म्हणजेच काय, एक्सटेन्शन झालेला आहे, रेस्ट लाईन. M1 रिमूव्ह केलं विदाउट डिस्टर्बिंग द सिस्टम. व्हॉट इज द एम्प्लिट्यूड ऑफ ऑसिलेशन ऑफ M2? मग समजा दोन्ही कन्सिडर करा, म्हणजे विथ बोथ मासेस इक्विलिब्रियम सेट आहे. सो इक्विलिब्रियम सेट असेल तर मी फोर्स बॅलन्स लिहू शकतो. फोर्स बॅलन्स लिहिला तर समजा सुरुवातीला एम्प्लिट्यूड मी A1 म्हटलं तर काय येणार, स्प्रिंग कॉन्स्टंट काय, के आहे, के टाइम्स A1 इक्वल्स टू दोन्ही वेट आहेत त्यामुळे काय येणार आहे, M1 प्लस M2 असणार आहे टाइम्स जी. M1 प्लस M2 टाइम्स काय असणार आहे, जी असणार आहे. आणि आता नेक्स्ट जर समजा मी कोणाला रिमूव्ह केला तर M1 इज रिमूव्ड. समजा विथ M1 इज रिमूव्ड म्हणजे काय, विथ M2 ओनली. आता जर ओनली M2 असेल तर परत इक्विलिब्रियम जर झालं असतं तर इक्विलिब्रियम कुठपर्यंत झालं असतं बघा, तर के टाइम्स इक्विलिब्रियम समजा A2 आहे इक्वल्स टू आता फक्त M2 आहे त्यामुळे काय झालं असतं, M2 टाइम्स जी झालं असतं. म्हणजे वेट बॅलन्स कोणाचं झालं असतं, फक्त M2 चं झालं असतं. म्हणजेच बघा मी डायग्राम काढतो इथं, स्प्रिंग के त्याला तुम्ही दोन्ही जोडलेले आहेत M1 M2. त्यावेळेस समजा इथपर्यंत हे एक्सटेन्शन आहे, समजा इथे मीन कुठेतरी आहे, अनस्ट्रेच्ड लेंथ जी आहे ती समजा इथे कुठेतरी आहे. आणि M1 काढल्यानंतर म्हणजे M1 केल्यानंतर समजा हे असं इथपर्यंत झालं असतं, इथपर्यंत झालं असतं. जे हे जे आहे मेन पोझिशन पासून दिस इज A1, हे मेन पोझिशन पासून आता जे एक्सटेन्शन आहे दिस इज A2. मग या सिस्टीमचं ऑसिलेशन काय झाले असते, एवढे ऑसिलेशन झाले असते ना. सो दिस इज एम्प्लिट्यूड. सो एम्प्लिट्यूड जे आहेत ऑसिलेशनचे ते काय असते, A1 मायनस A2 असतं. म्हणजे M1 ला रिमूव्ह केल्यानंतर ही जी काय सिस्टीम आहे विथ M2 ओनली, इट विल ऑसिलेट विथ एम्प्लिट्यूड A विच इज इक्वल टू डिफरन्स इन A1 अँड A2. A1 आणि A2 मधला डिफरन्स म्हणजे आपल्या सिस्टीमचं ऑसिलेशनचं SHM चं एम्प्लिट्यूड आहे. A1 ची व्हॅल्यू माहिती आहे तुम्हाला, A1 ची व्हॅल्यू काय आहे बघा, M1 प्लस M2 टाइम्स G डिवायडेड बाय K आहे, मायनस A2 ची व्हॅल्यू आहे M2 टाइम्स G डिवायडेड बाय K. कॅन्सल काय होणार आहे, M2 हा कॅन्सल होणार आहे, इट विल बी M1 G टाइम्स M1 G अपॉन K.
विल बी M1G अपॉन K. म्हणजे नॅचरली तुम्हाला काय वाटू शकतं की फक्त M2 आहे ना, फक्त M2 राहिलेला आहे, सो इट वुड बी M2G अपॉन K. पण ते कधी इक्विलिब्रियम मध्ये, इक्विलिब्रियम मध्ये गेल्यानंतर हे आहे. पण आपल्याला विचारलंय काय, ऑसिलेशनचा अँप्लिट्यूड विचारलेला आहे. सो इक्विलिब्रियम मध्ये काय असतं, इक्विलिब्रियम मध्ये कुठलंही SHM नसते, कुठले ऑसिलेशन्स होत नसतात. इक्विलिब्रियम म्हणजे काय, ऑसिलेशन झालेले आहेत, सगळे जे काय व्हायचे होते ते डॅम्प आउट झालेले आहेत. अँड नाव सिस्टीम इज ॲट इक्विलिब्रियम, म्हणजे जो काही मास किंवा ब्लॉक अटॅच केलेला आहे दॅट हॅज कम टू रेस्ट. And in that case only you can use force balance, which is restoring force equal to weight of that block. बरोबर. So K times A2 is M2G at equilibrium. पण amplitude विचारले, amplitude is difference in A1 and A2. So answer येणार आहे M1G upon K. So this is tricky. Next question बघा, 240. Next question 240. Wooden block performs SHM on a frictionless surface with frequency mu naught. A block carries a charge plus Q on its surface. If now a uniform electric field E bar is switched on as shown in the figure, then SHM of the block will be. म्हणजे काय केलं, SHM म्हणजे परफॉर्म करतोय त्या ब्लॉकवर चार्ज Q टाकला आणि इट इज सब्जेक्टेड टू सम युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड E बार, डायरेक्शन दाखवलेली आहे. काय होणार, फ्रिक्वेन्सीवर आणि मीन पोझिशन. ऑप्शन मध्ये बघितलं तर फ्रिक्वेन्सीवर काय परिणाम होणार आहे आणि मीन पोझिशनवर काय परिणाम होणार आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट काय की फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला. लेट्स राइट द फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला. 240 F इक्वल्स टू 1/2 पाय रूट ऑफ K डिवायडेड बाय M. आता हा K म्हणजेच काय, स्प्रिंग कॉन्स्टंट आहे, आणि हा M म्हणजेच काय, त्या ब्लॉकचं मास आहे. मग इलेक्ट्रिक फील्ड स्विच केल्यानंतर स्प्रिंगचा कॉन्स्टंट काही चेंज होणार नाही, कारण स्प्रिंगचा कॉन्स्टंट कुठल्या एक्सटर्नल फोर्सवर डिपेंड नसतो. इट कॅन ओनली डिपेंड ऑन द लेंथ ऑफ द स्प्रिंग. इट इज नॉट डिपेंडेंट ऑन द एक्सटर्नल फॅक्टर्स लाईक तुम्ही इलेक्ट्रिक फील्ड स्विच केलाय की नाही. सो K इज नॉट गोइंग टू चेंज. आणि मास जे आहे ब्लॉकचं, ते मास सुद्धा काय होणार नाहीये, चेंज होणार नाहीये, कारण मास रिमेन्स कॉन्स्टंट ओनली, वेदर इट इज इनसाइड इलेक्ट्रिक फील्ड और इट इज नॉट इनसाइड इलेक्ट्रिक फील्ड. सो ह्या दोन्ही पण व्हॅल्यू चेंज होणार नाहीत. सो फ्रिक्वेन्सीवर कुठलाही परिणाम होणार नाही. पण काय होणार आहे, फक्त ब्लॉकवर एक ऍडिशनल इलेक्ट्रिक फोर्स ऍक्ट होणार आहे आणि त्याच्यामुळं काय होणार आहे, जी मीन पोझिशन आहे ती फक्त काय होणार आहे, शिफ्ट होणार आहे. मीन पोझिशन काय होणार आहे, शिफ्ट. कारण सुरुवातीला मीन पोझिशन होती, पण आता एक एक्सटर्नल ऍडिशनल जर फोर्स मी कंटिन्युअस जर अप्लाय करत असेल तर ब्लॉकची जी काही मीन पोझिशन आहे ती काय होईल, शिफ्ट होईल, डिपेंडिंग ऑन द डायरेक्शन ऑफ फोर्स. म्हणजे समजा जर एक्सटेन्शन, म्हणजे आता जर E बार डायरेक्शन असेल तर तो राईटला शिफ्ट होईल, अपोजिट डायरेक्शन मध्ये लावला असतं मी फील्ड तर अपोजिट डायरेक्शन मध्ये मीन शिफ्ट झाला असता. बट इन शॉर्ट फॅक्ट काय आहे, फ्रिक्वेन्सीवर कुठलाही परिणाम होणार नाही, मात्र जी मीन पोझिशन आहे ती एक्सटर्नल फोर्स लावल्यामुळे काय होणार आहे, फक्त शिफ्ट होणार आहे. म्हणजे जो ऑसिलेशन्स होते ते विथ सेम फ्रिक्वेन्सी बट अबाउट सर्टन डिफरंट मीन पोझिशन काय होणार आहेत, परफॉर्म करणार आहेत, ड्यू टू एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड किंवा एक्सटर्नल इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. त्यामुळे ऑप्शन कुठला करेक्ट येणार, सेम फ्रिक्वेन्सी बट शिफ्टेड मीन पोझिशन. ऑप्शन ए हा करेक्ट येणार आहे. नेक्स्ट बघा एक्झाम्पल 241 कन्सिडर करा. नेक्स्ट एक्झाम्पल इज 241. The mass M shown in figure oscillates in simple harmonic motion with amplitude A. The amplitude of the point P. चांगला क्वेश्चन आहे हा. M हे K1 आहे, हे K2 आहे, आणि हा जो पॉइंट आहे तो काय, P आहे. आता सगळ्यात पहिला तर दिस इज सिरीज कॉम्बिनेशन. दिस इज सिरीज कॉम्बिनेशन. सिरीज कॉम्बिनेशन मध्ये काय असतं, सिरीज कॉम्बिनेशन मध्ये नेट एक्सटेंशन इज सम ऑफ एक्सटेंशन. सो नेट एक्सटेंशन इज लेट्स से x equals to extension of first spring x1 plus extension of second spring x2. ओके, सो आपल्याला इथं काय लिहायचं आता आणि जर नेट जर मी K फाइंड आउट केला, नेट K म्हणजे काय, तर सिरीज कॉम्बिनेशन आहे. सिरीज कॉम्बिनेशन मध्ये नेट स्प्रिंग कॉन्स्टंट इज गिवन बाय K1 K2 डिवायडेड बाय K1 प्लस K2. हा फॉर्म्युला कुठून आला, याच फॉर्म्युला 1/K इक्वल्स टू 1/K1 प्लस 1/K2.
K2. सिम्प्लिफाय करा, क्रॉस मल्टिप्लिकेशन K1 प्लस K2 डिवाइडेड बाय K1 K2. रेसिप्रोकल घ्या, K इक्वल्स टू K1 K2 डिवाइडेड बाय K1 प्लस K2. इथून आलेला आहे फॉर्म्युला. आणि हे जे एक्सटेन्शन आहे हे आपण कसं लिहू शकतो, F डिवाइडेड बाय K इक्वल्स टू सेम फोर्स इज बिंग अप्लाइड. कारण सिरीजची मी तुम्हाला डेफिनेशन सांगताना सांगितलेलं आहे, सेम फोर्स डिफरंट एक्सटेन्शन, टोटल एक्सटेन्शन इज सम ऑफ एक्सटेन्शन. F अपॉन K1 प्लस F अपॉन K2 असणार आहे, F अपॉन K2 असणार आहे. मग आपल्याला फाइंड आउट काय करायचं आहे, फाइंड आउट करायचं आहे आपल्याला दिस एक्सटेन्शन ऑफ दिस थिंग. सो एक्सटेन्शन ऑफ दिस थिंग पॉइंट P म्हणजेच काय, K1 चं एक्सटेन्शन करायचं आपल्याला, K1 चं एक्सटेन्शन. सो आपल्याला x1 ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आणि x1 ची व्हॅल्यू काय असणार आहे, F डिवाइडेड बाय K1. F डिवाइडेड बाय K1. मग F आपल्याला माहिती आहे, F चा फॉर्म्युला काय असणार आहे, F इक्वल्स टू काय असणार बघा, अँप्लिट्यूड A आहे, म्हणजे नेट अँप्लिट्यूड जे आहे F अपॉन A, याची व्हॅल्यू दिलेली आपल्याला A. F अपॉन K नेट एक्सटेन्शन याची व्हॅल्यू दिलेली आहे A. मग आपल्याला फाइंड आउट काय करायचं आहे, या F ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. F इक्वल्स टू काय येणार, A टाइम्स K. आणि A टाइम्स K ची व्हॅल्यू काय आपल्याला माहिती आहे, K1 K2 डिवाइडेड बाय K1 प्लस K2. K1 K2 अपॉन K1 प्लस K2. आणि विचारले क्वेश्चन मध्ये अँप्लिट्यूड ऑफ पॉइंट P. अँप्लिट्यूड ऑफ पॉइंट P म्हणजे स्प्रिंग 1 चा अँप्लिट्यूड. स्प्रिंग 1 चा अँप्लिट्यूड म्हणजे एक्सटेन्शन मी x1 घेतलं. नेट अँप्लिट्यूड जे दिलं होतं ते नेट अँप्लिट्यूड आपल्याला A दिलं होतं, म्हणजे एंटायर स्प्रिंग दॅट इज विथ स्प्रिंग कॉन्स्टंट K, एक्सटेन्शन किंवा अँप्लिट्यूड A आहे, फोर्स टोटल F आहे. सो F इज नथिंग बट A टाइम्स K. F इज नथिंग बट A टाइम्स K. आणि नेट स्प्रिंगचा जो इफेक्टिव्ह स्प्रिंग कॉन्स्टंट आहे तो काढण्याचा हा फॉर्म्युला हा वापरला मी, तोच इथं सबस्टिट्यूट करा. सो अँप्लिट्यूड ऑफ पॉइंट P विच इज ऑफ स्प्रिंग 1 इज गिवन बाय F. F चा फॉर्म्युला मिळालेला मला A टाइम्स K1 K2 डिवाइडेड बाय K1 प्लस K2 डिवाइडेड बाय K1. स्प्रिंग फोर्सचा एक स्प्रिंग फोर्स 1 चा कॉन्स्टंट. K1 K1 कॅन्सल होणार आहे, काय मिळालं बघा फॉर्म्युला, K2 टाइम्स A डिवाइडेड बाय K1 प्लस K2. K2 टाइम्स A डिवाइडेड बाय K1 प्लस K2. म्हणजे महत्वाचं काय, फोर्स सेम, एक्सटेन्शन ऍडिशन. So net extension A is equals to net force F divided by net spring constant K. Net spring constant चा फॉर्म्युला वापरला तर इट इज K1 K2 इंटू ब्रॅकेट K1 प्लस K2. आपल्याला पाहिजे F, हे इकडे आणा, शिफ्ट करा, F चा फॉर्म्युला मिळाला. आणि आता A स्प्रिंग P चा अँप्लिट्यूड म्हणजेच फर्स्ट स्प्रिंगचा अँप्लिट्यूड, परत फॉर्म्युला तोच रिस्टोरिंग फोर्सचा. सो x1 F अपॉन K1 A1 F फॉर्म्युला मिळालेला इथं डिवाइडेड बाय K1. सिम्प्लिफाय करा, you'll get the answer. सो ऑप्शन कुठला आहे, K2 A डिवाइडेड बाय K1 प्लस K2. सो ऑप्शन C इज करेक्ट. ऑप्शन C इज करेक्ट. And last example of this lecture, 242. Last example, 242. मी डायग्राम ड्रॉ करतोय. इथे एक स्प्रिंग आहे आपल्याकडं, इथे एक स्प्रिंग जोडलेली आहे, हे दोन जोडले. परत इकडे एक स्प्रिंग आहे आणि परत इकडे एक स्प्रिंग जोडलेली आहे. खाली एक प्लॅटफॉर्म आहे जिथं मास अटॅच केलेला आहे, बरोबर. मग आता प्रत्येक स्प्रिंगचा कॉन्स्टंट आहे तो K आहे, K आहे, K आहे, K आहे. मग आता हे जर ऑब्झर्व केला, समजा हा पॉइंट पकडला, तर वरच्या दोन स्प्रिंगचं एक्सटेन्शन काय असणार आहे, बोथ आर कनेक्टेड टू सेम पॉइंट. सो याचं आणि याचं एक्सटेन्शन सेम असणार आहे. सो these two are in parallel. आणि पुन्हा सिमिलरली खालच्या दोन स्प्रिंग ज्या आहेत या, हा फिक्स्ड पॉइंट आणि हे मास दोन्हीला अटॅच केलेला आहे. सो यांचं एक्सटेन्शन होताना पण यांचं पण एक्सटेन्शन सेम होणार. सो these two are parallel. Actually this is equivalent to what, this diagram is equivalent to like this. First spring, second spring. समजा इथूनच कनेक्ट केलं की परत अगेन थर्ड स्प्रिंग, फोर्थ स्प्रिंग, आणि इथं काय जोडलेलं आता हे मास. सो हे K आहे, हे K आहे.
यांचं इफेक्टिव्ह काय असणार पॅरलल मध्ये म्हटल्यानंतर 2K. हे K आहे, हे K आहे. यांचं पॅरलल काय असणार आहे 2K. सो आता यांचं इफेक्टिव्ह मिळालं मला 2K, यांचं इफेक्टिव्ह मिळालं 2K. म्हणजे ही स्प्रिंग जी आहे मी आता ही रिप्लेस करू शकतो अशी विथ सिंगल स्प्रिंग 2K. हा मधला पॉइंट त्यांचा, आणि लगेच दुसरी स्प्रिंग पुढे जोडलेली आहे, याचं पण स्प्रिंग कॉन्स्टंट 2K आणि नाव M इज अटॅच्ड. आता हे 2K आणि 2K काय आहेत सिरीज आहेत. सिरीज मध्ये जर K इफेक्टिव्ह फाइंड आउट केला तर काय येणार आहे मल्टिप्लिकेशन 2K इंटू 2K डिवायडेड बाय ऍडिशन 2K प्लस 2K 4K. एक K कॅन्सल, 4 कॅन्सल. दिस इज K. इफेक्टिव्ह काय म्हणणार आहे की, आणि इफेक्टिव्ह मिळाला की फॉर्म्युला माहित आहे 2 पाय रूट काय असतं फॉर्म्युला M अपॉन K. इफेक्टिव्ह की आपल्याला केच आहे त्यामुळे आहे तसं फॉर्म्युला आपल्याला काय म्हणणार आहे की. त्यामुळे ऑप्शन बी इज करेक्ट. सो अबाउव 2 स्प्रिंग्स पॅरलल, बॉटम 2 स्प्रिंग्स पॅरलल, आणि यांचं कॉम्बिनेशन इन सिरीज प्रॉपर वापरला तर तुम्हाला इफेक्टिव्ह की मिळणार आहे. सो आन्सर इज ऑप्शन बी. सो या पद्धतीने आपण 242 एक्झाम्पल्स पर्यंत सॉल्व्ह केले. तुम्ही सुद्धा उद्यापर्यंत, आता मी तुम्हाला पॅरलली सॉल्व्ह करायला सांगितलेलं, सो यू मस्ट हॅव सॉल्व्ह टिल दिस एक्झाम्पल्स. कुठपर्यंत सिम्पल पेंडुलम पर्यंत. तुम्हाला आज जे आहे ते फर्दर म्हणजे फ्री डॅम्प्ड अँड पोस्ट ऑसिलेशनचे एक्झाम्पल्स कम्प्लीट करायचे आहेत ओनली टिल 242. पुढचे एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याची गरज नाही. पुढचे एक्झाम्पल्स हाय ऑर्डर थिंकिंग आहेत, यू कॅन सॉल्व्ह लेटर. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पुन्हा एकदा रिवाइज कराल चॅप्टर त्यावेळेस तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्यामुळे पुढचे एक्झाम्पल्स आता सध्या तरी सॉल्व्ह करू नका. इफ यू वॉन्ट टू ब्रश अप युअर knowledge of this chapter later, then you can use these examples as a practice examples. So this is how we have completed this chapter oscillations. So next lecture मध्ये म्हणजे उद्याच्या लेक्चर मध्ये आपण पुढचा जो चॅप्टर आहे तो चालू करतोय which is kinetic theory of gases. So उद्या लेक्चर अगेन 6 o'clock लेक्चर असणार आहे, ऑनलाईन लेक्चर असेल. ऑफलाईन जे लेक्चर्स आहेत ते आपले ऑफलाईन लेक्चर नेक्स्ट वीक मध्ये स्टार्ट होतील, आणि त्याचं प्रोबॅबल टायमिंग जे आहे ते आय थिंक आठवड्यातले 3 ते 4 दिवस असणार आहे, तर मोस्टली ते दुपारी असणार आहे. सो ऑफलाईन लेक्चर्स नेक्स्ट वीक पासून स्टार्ट होतील, आणि या वीक मधले सगळे लेक्चर्स ऑनलाईन होणार आहेत. त्यामुळे उद्या 6 वाजता ऑनलाईन लेक्चर होईल, अँड वी आर गोइंग टू स्टार्ट न्यू चॅप्टर विच इज कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस. Okay, so we can end the meeting now.